पावसाळा म्हणजे आमच्यासारख्या भटक्यांना आनंद ऋतूच. अशा या ऋतूत ट्रेकिंगला जाणं तर बनतच ना राव. मग काय ठरला ना प्लॅन पिसोळ किल्ल्याचा. पिसोळ किल्ला हा नाशिक जिल्ह्यातील बागलाण तालुक्यातील ताराबाज गावानंतर जायकडा हे गाव लागते. जायकडा गावापासून पिसोळ किल्ला अगदी 3 ते 4 मैलावर आहे. पिसोळवाडी हे पिसोळ किल्ल्याच्या पायथ्याचे गाव. किल्ल्याचे मूळ नाव नंदीमाळ असे होते. 13व्या शतकात देवगिरीची यादवगिरी संपल्यावर इसवी सन 1340 मध्ये नामदेव राजा राज्य करू लागला. नामदेव राजा हा बागुल वंशाचा 23वा राजा होता. बागुल राज्यांमुळे ह्या प्रांताला बागलाण असे नाव पडले. नामदेव राजाने गवळी राजा महेश याचा पराभव करून पिसोळ किल्ला जिंकल्याचा उल्लेख आढळतो. इसवी सन 1637 मध्ये बागलाण प्रांत हा मोगलांच्या ताब्यात गेला. मोगलाई जाऊन पेशवाई आली. इसवी सन 1704 च्या सुमारास बादशाही सरदार इस्माईल मक्का याला वाई प्रांतातील सरदार सूर्याजी पिसाळ यांनी मदत केली. त्या मोबदल्यात इस्माईल मक्का यांनी बागलाण प्रांतातील एक किल्ला आणि शेकडो एकर जमीन सूर्याजी पिसाळ यांना बक्षीस म्हणून दिली. बघा मित्रांनो, ह्या किल्ल्यातील ही वास्तू जिथे आपल्या पूर्वजांनी रक्त सांडलं त्या ह्या भूमीत जर तुम्ही ह्या किल्ल्यांचे जर संवर्धन करू शकत नाही तर प्लीज ह्या किल्ल्याचे विद्रुपीकरणही करू नका. सूर्याजी पिसाळ यांनी आपला भाऊ जिवाजीला पिसाळवाडीचे फौजदार पद देऊ केले. परंतु मुल्हेरच्या मुसलमान अधिकाऱ्याने मध्येच खेळी करून मुल्हेरमधील आचार्य कुळातील ब्राह्मणाला मुसलमान करून त्याला फौजदार पद देऊ केले. त्यामुळे जिवाजीला राग आल्याने जिवाजीने मुसलमान धर्म स्वीकारला. जिवाजीने आपले नाव जलालुद्दीन असे ठेवून पिसोळवाडीचे फौजदार पद स्वीकारले. जलालुद्दीन हा शिकारीसाठी गेला असता तेथेच त्याचा अचानक मृत्यू झाला. जेथे त्याचा मृत्यू झाला तेथे वस्ती निर्माण झाली. त्याच वस्तीला जलालवाडी असे नाव पडले. पुढे जलालवाडीचे अपवंश होऊन जालखेडी, जालखेडा, जायखेडा असे झाले. पेशवाई काळात पिसोळ किल्ल्याचे किल्लेदार तेंडुलकर होते. पुढे ब्रिटिश राजवट आली आणि 3 जुलै 1818 मध्ये बागलाण प्रांत हा ब्रिटिशांच्या ताब्यात गेला.